नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक असा अनुभव। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया। तर हा प्रसंग माझ्या मामांसोबत खूप वर्षांपूर्वी घडला होता। त्यांचं वय तेव्हा साधारण 18-19 वर्ष असेल। मामाला रोज सकाळी डेअरीमध्ये दूध द्यायला जावं लागायचं, त्यामुळे ते रोज शेतात जाऊन झोपायचे आणि सकाळी लवकर डेअरीत दूध पोचवून घरी यायचे। तर एक दिवस झालं असं, नेहमीप्रमाणे मामा शेतात जाण्यासाठी निघाले। गावापासून शेताचा रस्ता जवळपास 3-4 किलोमीटर इतका असेल। घरून जेवण वगैरे करून निघताना त्यांना आज नेहमीपेक्षा जास्त उशीर झाला। जवळपास 10-10:15 वाजले असावेत। तशी त्यांना रात्री अपरात्री शेतात जायची सवय होती। गावचा फाटा ओलांडला की उजवीकडेच त्यांचं शेत होतं। त्या वळणावर एक बाकडा टाकलेला असायचा। त्या फाट्याजवळून जात असतानाच कधी नव्हे पण त्या दिवशी मामाला एक म्हातारी बाई त्या बाकड्यावर बसलेली दिसली। मामाची दुरूनच तिच्याकडे लक्ष गेले आणि त्यांना जाणवले की लांबून बहुतेक ती त्यांनाच पाहत आहे। जसे जसे ते जवळ जाऊ लागले तसे त्यांना खात्री पटली की ती म्हातारी बाई एकटक आपल्याकडेच बघते। त्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं, पण पुढच्या क्षणी मनात विचार आला की एवढ्या रात्री ही म्हातारी इथे का बसली असेल, आणि त्यात ही आपल्या परिसरातली दिसतही नाही। तेवढ्यात त्या म्हातारीने मामांना हाक मारली, बाळा थांबतो का जरा? तसे मामा थांबले। ते म्हणाले, काय झालं आजी? तर ती म्हणाली, मला एक मदत करतोस का राजा? मला बऱ्याच वेळापासून थांबावं लागलं, एवढा रस्ता पार करून दे। मामाने न विचार करता होकार दिला। ते तिच्या जवळ गेले, तिला हाताला धरून उठवले आणि हळूहळू चालत घेऊन रस्त्याच्या बाजूला जाऊ लागले। एक विचित्र गोष्ट म्हणजे तिचा स्पर्श एकदम विचित्र जाणवत होता। त्यांना जरा आश्चर्यच वाटलं होतं, कारण रस्ता अगदी सामसूम होता। गेल्या 10-15 मिनिटात साधं एक वाहनही तिथून गेलं नव्हतं। तरीही म्हातारी मदतीसाठी बसून राहिली। रस्त्याच्या पलीकडे आणून सोडलं आणि सहज म्हणून त्यांनी विचारलं, आजी तुम्हाला तर कधी इकडे आधी पाहिलं नाही, नवीन राहायला आलात की काय? त्या म्हाताऱ्या बाईने त्यावर काहीही उत्तर न देता सरळ पुढे चाल मांडली। काहीच न बोलता ती पुढे निघून गेली। त्यांना थोडं विचित्र वाटलं। रस्ता अगदीच अरुंद असल्यामुळे ते 4-5 सेकंदात पुन्हा अलीकडे आले। सहज म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं तर ती म्हातारी त्यांना दिसली नाही। परिसर बराच मोकळा होता, शिवाय आतल्या भागात चालत गेली तरी दिसेल, पण ती म्हातारी काही क्षणात कुठे निघून गेली काही उमगलंच नाही। जास्त विचार न करता ते शेताकडे जायला निघाले। दिवसभर कामाने थकलेले असल्यामुळे लगेच झोप लागली। सकाळी घरी येऊन त्यांनी घरी रात्रीचा प्रकार सांगितला। त्यावर आजीने पुन्हा तिच्याकडे लक्ष देऊ नकोस असं सांगितलं। 2 दिवस उलटले आणि एक रात्री पुन्हा त्याच बाकड्यावर ती म्हातारी बसलेली दिसली। या वेळेला मात्र ते जरा सावध झाले होते। आज मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष द्यायचे नाही असे मनोमन ठरवून ते तिथून पुढे जाऊ लागले। चालण्याचा वेग जास्त असल्यामुळे ते तिला ओलांडून पुढे निघून गेले। तिने 2 वेळा आवाज दिला, पण त्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं। मामांनी न थांबण्याचा निश्चय केला आणि तेवढ्यात एक जोराचा आणि किळसवाना आवाज त्यांच्या कानी पडला, तुला ऐकू येत नाही का? थांब तिथे। त्यांनी जरा घाबरतच थोडीशी मान वळवून नजर तिच्या दिशेने टाकली आणि अंगावर सरकन काटा येऊन गेला। ती म्हातारी चक्क संपूर्ण मान वळवून मामाकडे पाहत होती। तिचे शरीर पुढच्या बाजूला होते, पण मान मामांकडे होती। सगळ्यात भयानक म्हणजे तिच्या डोळ्यांच्या जागी
फक्त रिकाम्या खोबण्या होत्या आणि त्यातूनही रक्तस्राव होत होता। एकदम किळसवाण्या आवाजात ती विचित्र हसत होती। मामा जागी स्तब्ध झाले। काही वेळ तर आपण नक्की काय पाहतोय हेच त्यांना कळत नव्हतं। त्यांची नजर तिच्या पायाकडे गेली। ते उलटे तर होतेच, पण बऱ्याच काळापासून खिदबत पडलेल्या मुर्द्यासारखे तिचे सुकून गेलेले पाय त्यांना दिसले। ती हळूहळू त्यांच्या दिशेने येऊ लागली। ते क्षणात भानावर आले आणि कशीबशी हिम्मत एकवटून सरळ घराकडे पळत सुटले। जोरजोरात घराचा दरवाजा बडवू लागले। आजीने दरवाजा उघडला आणि त्यांची घामाघूम झालेली अवस्था बघूनच ती सर्व प्रकार समजून गेली। 10-15 मिनिटे त्यांना काहीच बोलता येईना। जणू भीतीने त्यांची बोबडी वळाली असावी। त्या रात्री त्यांना प्रचंड ताप भरला होता। 2 दिवस ते अंथरुणाला खिळून होते। ती म्हातारी नक्की कोण होती, कुठून आली होती आणि त्यांनाच का दिसली याबद्दल त्यांना काहीच कळले नाही। भीतीमुळे त्यांनी ते शोधून काढायचाही प्रयत्न केला नाही। पण तेव्हापासून मात्र रात्रीचे शेतात जायचे त्यांनी बंद केले। तेव्हापासून ते सकाळी जाऊन दूध काढू लागले। तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा। तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत। धन्यवाद।